हॅलो, नमस्कार. मी सुनील वाणी सर, जिल्हा परिषद शाळा घोडापाडा येथे कार्यरत आहे. आणि घोडापाडा शाळा ही अतिदुर्गम आहे, मोखाड्या तालुक्यातील शाळा आहे. शाळेमध्ये भौतिक सुविधा वगैरे असतातच, पण तरी सुद्धा आज माऊली ग्रुप डोंबिवली यांनी किंग्स ग्रुप यांच्याकडून आम्हाला शाळेसाठी या लहान लहान मुलांसाठी एक इलेक्ट्रॉनिक टीव्ही त्यांनी प्रेझेंट दिला. तर त्या टीव्हीचा उपयोग आमच्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे होईल. आमच्याकडे इंटरनेट सुविधा नाही आहे, परंतु डाउनलोड प्रोग्राम आम्ही मुलांना मोबाईल किंवा इतर माध्यमातून दाखवतच होतो. पण आता त्यांनी जी सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे ती खूपच छान आहे. मुलांनाही आवडली, मुलंही आनंदात आहेत, गावकरी सोबत होते, गावकऱ्यांनाही या गोष्टी आवडल्या. आणि अजूनही माऊली ग्रुप डोंबिवली आणि किंग्स ग्रुप आमच्या शाळेसाठी आवश्यक त्या गरजांसाठी कदाचित त्यांचा पुढे सर्वे झाला तर निश्चितच आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचे मी धन्यवाद बोलतो. थँक्यू.